तर मित्रांनो दुसऱ्यांदा पण आलेलो आहे. दुपारी एक घोणस पकडली. आता परत घराच्या बाहेर एक घोणस आलेली आहे. सुनील भाऊ आगलाव यांनी आपण कारवाडी रोडला आलेलो आहे. तुम्ही बघू शकतात दरवाजाच्या बाहेरच. तर हे सुनील भाऊ आहे. दुपारी पण फोन केला एक दुपारी साडीत त्यांच्या पकडल्याला. आता दुसरा पण रात्रीच्या वेळेस. आता थंडीच्या दिवसामध्ये हे घोणा जातीचे साप जास्त प्रमाणात येत असतात. तर या परिसरामध्ये जास्त हेच आढळतात. तर त्याला आपण सुखरूपरीतीने बॉटलिंग करून समोरून जाय खाली घे. व्हिडिओ बरोबर चालू आहे. पुष्कराचे होतो बरं का तेवढं आहे ना.